आता आपण चाललो आहे साऊथ इंडिया रोड ट्रिप. उद्या रोड ट्रिपला जायचंय, तर आपल्याला कॅरेज आणि बाकी ॲक्सेसरीज आपण ऍड करतो. आता आम्ही बाकीचे जे लोक आहेत त्यांचा आम्ही आता वेट करत आहे इथे. अजून एक आपल्याकडे गाडी आहे ज्यामध्ये आपले अजून बाकीचे फॅमिली आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आता आम्ही ते बिग वनच्या पुढे आहे. चांगलं राहतं. देखा आपने लापरवाही का नतीजा है. अरे आधी Live your life within the moment, moment. And don't go wait until the morning, morning. You never know when it is over, over. All that I know is we'll get older, older. So आता आम्ही सोलापूरमध्ये आहे आणि सोलापूरमधनं लेफ्ट टर्न हैदराबादला जातो आणि राईट टर्न अक्कलकोटला जातो. तर आपण ड्रायव्हर एक्सचेंज केलाय, थोडं ब्रेक घेतलाय ड्रायव्हिंगसाठी. हे लोकांची झोप झाली. लुक ॲट दिस इज नळदुर्ग फोर्ट. we get lost in the crowd. The air can't deny. Standing in a blurry dream. So this is Karnataka state border crossing. So now we are refueling our car. We are in where? Humnabad, which is in Karnataka. The names of the places are quite weird, like we are not used to it, but we will try to pronounce it in real better way. So आता आपला 8वा टोल नाका आहे, 8वा. National Highway 65 for 800 meters. Feel the air get thinner. आता आम्ही जस्ट इथं SN फूड कोर्ट म्हणून आहे, तिथं आम्ही जस्ट लंच केला, व्हेज लंच. तर म्हणजे ॲव्हरेज लंच होता. बट ऑन द वे तर खूप कमी रेस्टॉरंट आहेत, त्यामुळे जिथं तुम्हाला भेटेल तिथं तुम्ही शक्यतो लंच करून घेतलं पाहिजे. तर आमचे ड्रायव्हर काका आहेत. कसं वाटतं, रोड्स वगैरे कसे आहेत तिकडचे? रोड खूप छान आहे, पण आपण मध्ये जरा 4 वाजता लंच करून आता हैदराबादच्या दिशेने चाललो आहे आणि आता आपल्या मम्मी लोकांच्या प्रतिक्रिया ऐकूया. छान, खूप एन्जॉय केला आम्ही. जायची ती आज पूर्ण होत आहे. मी खूप हॅप्पी आहे, खूप छान वाटते. या काकूंनी झोपेचा खूप आनंद घेतला. काय होईल ते नक्कीच तुम्हाला विराज दाखवेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब. लाईक शेअर आणि करायचंय एडिटिंग. आमच्या काकूंकडे मोबाईल नाही, पण त्यांना खूप सारं नॉलेज आहे, जसं गोप्रो झालं. हे आपल्या सबस्क्राईब करण्याचं. वी आर इन हैदराबाद राईट नाव. हैदराबाद इज जस्ट 25 किलोमीटर्स फ्रॉम हियर एंड वी आर टर्निंग फॉर राउंड अबाउट मारना पड़ता है हैदराबाद में. डेवलप लग रहा है मतलब हैदराबाद में आके. रिच है, थोड़ा खराब था but ठीक है. क्योंकि एयरपोर्ट एरिया है शायद, इसकी वजह से ये पूरा डेवलप किया. रोड है, सुपर रोड. तरतरी आती है. वैसे भी तरतरी ही रहता हूँ मैं. नितीन गडकरींचा आभार मानताय तुम्ही? इथे काय आहे ते? ज्यांनी कोणी रोड बनवले त्यांचे आभार. खूप सुंदर. खूप सुंदर. खूपच छान. पुण्यात बाकी सगळे, पण फक्त रोडच्या बाबतीत थोडं अवघड आहे, म्हणजे खूपच वैताग आलाय पुण्याच्या रोड. कॉपी राईट. काय जायचं ते ह्याला नाही येत. 150 स्पीड. 150 स्पीड लिमिट. बदला परत माहिती आपण बनवले असते का. सो इथनं आपल्याला आता राईट मारायचं आहे, ज्यापासून आपण NH65 ला लागतो, जो की डायरेक्ट आपल्याला स्टेट आंध्र प्रदेशमध्ये घेऊन चाललो.
लाईट मार याला. आमचं जे जंगल आहे ते आपल्याला क्रॉस करणं आता थोडं डिफिकल्ट होणार आहे, त्यामुळे पाहू आता इथं अलीकडे स्टे करायचा का काय करायचं नाही, तिचा पण विचार केला पाहिजे कारण की फॅमिली आहे आपल्यासोबत. सो आत्ता आपण इथं श्रीशैलम फाट्यावरती पोहोचलो आहे आणि आत्ता इथं आम्ही जस्ट त्यांना माहिती विचारली की गेट किती वाजेपर्यंत चालू असतं आपलं, तर ते आत्ता 7:30च्या ऐवजी 9 वाजेपर्यंत आत्ता त्यांनी ओपन ठेवलेलं आहे, त्यामुळे आम्ही आत्ता पोहोचू शकतो. इथनं आता श्रीशैलम 130 किलोमीटर आहे. पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभाल. आता आपला पूर्ण घाट सेक्शन असणार आहे, काय वाटतं तुम्हाला? जरा रात्री टाइम आहे, सावकाश जाऊ आपण आता. की इथं ह्या जंगलामध्ये वाघ आणि बाकी ॲनिमल्स आहेत. आपण ह्या धरतीवर सगळ्यात मोठे विषारी प्राणी आहोत, आपण काहीच सोडत नाही. जंगल आणि असे जर असतं तर आपल्याला वाघ सिंह बघायला मिळतील, आपलं भाग्यच म्हणायचं. Continue for 107 kilometers. सो आत्ता आपण इथं श्रीशैलमच्या चेक पॉईंटला पोहोचलो आहे. खरा घाट चालू होतो असं म्हणलं जातं, त्यामुळं आम्ही इथे ड्रायव्हर स्विच केला आणि पप्पा गाडी चालवायला बसले. फायनली वी रीच्ड श्रीशैलम. आता सिच्युएशन अशी आहे की आम्ही ना घरके ना घाटके असं झालेलो आहे. आता वाजलेत आहे 12, घड्याळात पण आणि आमचे पण. आम्हाला आता हॉटेलच भेटत नाही कुठेही स्टेसाठी. काहीतरी उत्सव आहे त्यामुळे फुल पॅक आहे, नो हॉटेल्स, ऑल बुक, रोड्स पॅक आहेत आणि आता आम्ही अडकलो एक जंगलाच्या मध्ये. Very good morning guys, so this is day 2 in Srisailam and we are heading to Tirupati right now. दर्शन नाही झालं बिकॉज खूप गर्दी आहे, काहीतरी उत्सव आहे त्यांचा. हॅलो गाईज, डे 2. आत्ता आपण चिन्ना दुर्नाला मध्ये आहे, विच इज इन आंध्र प्रदेश. ते अराउंड 400 किलोमीटर्स आहे. तर आता आम्ही रिफ्युलिंग करते आमच्या गाडीचं. कमी ॲव्हरेज देते काही 10-11 ॲव्हरेज देत असतात. त्यातली कोणती गाडी पाहिजे तुम्हाला? तुम्ही द्याल ते कबूल करू. घ्या हो, चॉईस करा, तुम्हाला चॉईसचा मौका देतोय मी आज. काही चॉईस दोन्ही नाही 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 नाही. मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. आम्ही रस्ता चुकलेलो, आता परत तिरुपतीच्या रोडला लागलो आणि तिरुपती इथनं अराउंड 158 किलोमीटर्स आहे. मी तिरुपतीपासून एक 45 किलोमीटर्स आहे, बट आम्ही एक 100 ते 70 ते 80 किलोमीटर झालं हॉटेल शोधतोय जेवणासाठी, पण इकडे हॉटेलच भेटत नाही हायवेवरती कोणतंच. एक तरह की जंगल सफारी. पोहोचलो आहे तिरुपती मध्ये. देखो गाड़ी की हालत.
आम्ही इथं हॉटेल शोधतोय, फॅमिली रेस्टॉरंट, जिथं आम्हाला डिनर करायला भेटेल. शेजारी छान एरिया आहे म्हणजे प्रॉपर सिटीमध्ये. यू कॅन चेक दिस आउट. 12 लोक आहे, 12. येस. आता सर्वजण सुस्तावलेत सगळे. मी हा पूर्ण फॅमिली ब्लॉग असणार आहे, त्यामुळं प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. काही आपण सिनेमॅटिक शॉर्ट्स घेणार आहे ऑफकोर्स, बट आत्ता डेलीमध्ये आपण फॅमिली ब्लॉग पूर्ण बनवतो. काय दर्शन पास जो आपण 300 रुपीजचा काढलं. लुंगी कंपल्सरी आहे ना? ठीक आहे. उधर से लुंगी लेना पडेगा. ची लुंगी घेतली बेज कलर. आता आपण त्याला दर्शन होईल. चला.